समाजसेवेसाठी सदैव तत्पर असणाऱ्या ज्योती फाउंडेशनच्या अध्यक्षा तथा भारतीय जनता पक्षाच्या वैद्यकीय सेल संयोजिका ज्योती नागेश देशमाने यांनी केलेल्या मदतीमुळे पनवेल रेल्वे स्थानकावर मिळालेली 15 वर्षीय मुलगी सुखरूपरित्या तिच्या आई वडिलांकडे पोहोचली आहे. 18 जून रोजी रात्री ठीक 1 वाजता पनवेल रेल्वे स्थानकात एक साधारण 15 वर्षांची मुलगी रेल्वे पोलिसांना मिळाली असता त्यांनी ज्योती देशमाने यांना या संदर्भात संपर्क साधला. याची माहिती मिळताच ज्योती देशमाने यांनी त्वरित रेल्वे स्टेशनवर पोहोचून रेल्वे पोलिसांकडून ही घटनेची पूर्ण माहिती घेतली. तसेच गोरखपूर पोलीस आणि मुलीचे आई वडील सर्वांना कळवून पनवेलमधील सिव्हिल रुग्णालयात तिची आरोग्य तपासणी केली. तसेच कोविड टेस्ट करून तिला स्वप्नालय मुलींचे आश्रमात दाखल केले. त्याअंतर्गत 22 जून रोजी या मुलीचे आई वडील तसेच गोरखपूर येथील चोरीचोरा पोलीस ठाण्याचे पोलीस येऊन तिला परत गोरखपूरला सुखरूप घेऊन गेले. या सर्व घटनाक्रमात रेल्वे पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे एका मुलीला वाचवता आलं. याकरिता एएसआय केपी पांडे, एलसीटी किरण बाकरे, निरीक्षक जसबीर राणा, आरक्षक कुलदीप सिंग, एएसआय जोईदडे या सर्व रेल्वे अधिकाऱ्यांचे काम कौतुकास्पद आहे. तसेच ज्योती देशमाने यांनी केलेल्या मदत कार्यामुळे एका कुटुंबाला त्यांची मुलगी सुखरूप मिळाली आहे. 18 जून रोजी रात्री 1 वाजता ही मुलगी रेल्वे पोलिसांना 6 नंबर प्लॅटफॉर्मवर ब्रिज खाली मिळाली. त्याच्यानंतर 2 वाजता मला फोन आला की मॅडम अशी अशी मुलगी मिळालेली आहे, तर तुम्ही सकाळी लवकरात लवकर या, आपल्याला तिच्यावर सगळी स्टेटमेंट घेऊन तिची मेडिकल आणि ॲडमिशन टेस्ट करायची आहे आणि मग तिला आपण तिकडे आश्रमात ठेवायला लागेल. आणि आपण ही मुलगी गोरखपूरची आहे, गोरखपूरून तू परत आलेली आहे, तर आपल्याला आपण तिथल्या पोलीस स्टेशनला फोन करून कळवलेला आहे. ते लोक तिच्या पालकांना घेऊन पनवेलला यायला निघत आहे, तिथपर्यंत आपल्याला तिची सोय करायची. मी सकाळी 6 वाजता रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये आले. यात रेल्वे पोलिसांची खूप मोठी कामगिरी आहे की पी के पांडे सर, कुलवंजी कुलदीप सिंग आणि इथले सगळे रेल्वे पोलीस कर्मचारी आणि आज इथे उपस्थित असलेले जोईजोडे सर, राणा सर असतील, रेल्वे पोलिसांना सलाम ह्याच्यासाठी की ते रात्रंदिवस अशा कोरोनाच्या काळातसुद्धा खूप राबत आहे. आणि ही 14-15 वर्षाची तरुण मुलगी आहे, आज जर त्यांचं लक्ष नसतं तर तिच्याशी काय झालं असतं याचा विचारच न केलेला म्हणा. 18 तारखेला रात्री ही मिळालेली मुलगी, आम्ही इथे मी सकाळी आल्यानंतर तिचं स्टेटमेंट वगैरे घेतलं, माझ्याही सह्या झाल्या इथे. नंतर सिव्हिल हॉस्पिटलला तिचं मेडिकल चेकअप केलं, तिथून तिची अँटीजेन टेस्ट केली आणि स्वप्नालय आश्रम जे आहे तक्क्यामध्ये तिथे तिला ठेवली. त्याच्यानंतर गोरखपूर पोलिसांशी, गोरखपूरमध्ये चोरीचोरा जे आहे त्यांच्या पोलिसांशी संपर्क करून ते आज सकाळी इथे 9 वाजता आले. त्याच्यानंतर परत स्वप्नालय आश्रमामध्ये सगळी प्रोसिजर केली, पेपरवर्क केलं आणि इथे पनवेल रेल्वे स्टेशनच्या पोलिसांशी सगळं पेपरवर्क करून आज तिला आम्ही तिच्या पालकांच्या ताब्यात देत आहोत. आणि तिथे जाऊनही तिथे बालकल्याण समितीमध्ये तिचं पहिले सगळं स्टेटमेंट होईल आणि त्याच्यानंतर तिच्या पालकांकडे जाईल. पण रेल्वे पोलिसांचे खूप आभार. आमच्या विभागाद्वारे मॅडमला फोन करायला झाला की अशी अशी मुलगी आहे आणि त्या नाबालिक मुलीला आता ठेवण्याचे प्रबंध पण कुठंच नाही मुंबईमध्ये. मग त्यांच्या सहकार्याने माझ्या इन्स्पेक्टर साहेबांनी, राणा साहेबांनी, कुलदीप सरांनी, इकडचे आमचे आरक्षक आहेत कुलदीप, जे रात्रंदिवस खूप मेहनतीने काम करतात आणि अशा प्रकारच्या केसेस त्याला कसं फीडबॅक द्यायचं, कुणाशी कॉन्टॅक्ट करायचं, कसं नेटवर्क, एवढं फीडबॅक त्या कॉन्स्टेबलचं चांगलं आहे. आणि राणासाहेबांच्या निदर्शनामध्ये त्या व्यक्तीने त्या मुलीला यांच्या मदतीने मॅडमच्या तिला त्या बाल सुधारगृहामध्ये 4 दिवस ठेवण्यात आलं. छानसं तिला एक तिला चांगली हे मिळाली, सुरक्षा मिळाली. आज पोलिसाने स्वतः तिच्या मुलीच्या आई वडील तिथं घेण्यासाठी आलेले आहेत आणि तिला सुपूर्द करत आहोत व्यवस्थित. आणि तिला तिच्याशी पण तुम्ही बोलू शकता की त्या तुमच्याने ह्याच्याने आलेली किंवा त्याच्याशी पण बोलू शकता त्यांच्या आई वडिलांची. सूचना आम्हाला जेव्हा मुलीची सूचना रात्री 1 वाजता मिळाली आणि रात्री 1 वाजता आम्ही मॅडमांना फोन केला. सर मॅडम ज्योती देशमाने मॅडम यांना फोन केला गेला, रात्री 1 वाजता त्यांना सूचित केलं गेलं आणि 2 वाजता ते लगेच इथं हजर राहून मुलीच्या सुरक्षेसाठी त्यांनी प्रबंध केला. आणि पनवेल रेल्वे स्टेशनच्या जवळच असलेल्या बाल सुधारगृहामध्ये त्या मुलीची व्यवस्था केली राहण्याची.